मशरूम बनवते आहे, त्याचं साहित्य दाखवते. हे मशरूम आहेत 150 ग्राम आणि तुम्हाला दाखवायला ठेवलं एक. ह्याचे आहे ना तुकडे करून घ्यायचे. असे बारीक बारीक तुकडे करायचे. हा 150 ग्राम मशरूम आहे. हे 2 चमचे बटर आहे. 1 वाटी मटर आहेत हिरवे वाटाणे. हे 2 टोमॅटो आहेत छोटी. हे 2 कांदे आहेत छोटेसे. हे थोडंसं सुकं खोबरं घेतलं आहे. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे 1 चमचा. ही कोथिंबीर आहे थोडीशी. ही थोडासा म्हणजे एकदम पुदिना घेतला आहे. 1 चमचा मिरची मसाला आहे. हा 1 चमचा गरम मसाला आहे. आणि हे आहे ना चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि हे पाणी आहे. आणि हे तेल आहे. आता मी पहिलं आहे ना हे खोबरं कांदा आणि टोमॅटो आहे ना ह्याची मी पेस्ट बनवून घेणार आहे. हे पहिला कांदा घेते आणि त्याच्यामध्ये आहे ना थोडासा खोबरा घेतला आहे. म्हणजे कसं ग्रेव्हीसाठी घ्यायचा खोबरा. हे पहिले ह्याची पेस्ट बनवून घेते थोडं पाणी टाकून. ही खोबरा आणि कांद्याची पेस्ट बनवून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना टोमॅटोची पेस्ट बनवून घेते. हे 2 टोमॅटो आहेत. हे टोमॅटोची पेस्ट बनवून घेतली आहे. आता बनवायचं बघते. गॅस पेटवून कढई ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना हा 2 चमचे बटर घेतला आहे तो टाकते. आता त्याच्यामध्ये आहे ना गरम मसाला टाकते. आणि त्यात ही अद्रक लसूणची पेस्ट. गरम मसाला तेलामध्ये टाकला ना मस्त सुगंध येतो छानपैकी. बटरमध्ये गरम मसाला टाकल्याबरोबर आहे ना एवढा सुगंध आलाय ना आजूबाजूवाले म्हणतील काय बनवतात आहे यांच्याकडे. आता त्याच्यामध्ये कांद्याची आणि खोबऱ्याची पेस्ट टाकते. आता मी गॅस फास्ट केलाय जरा. याने कांदा आणि खोबरा आहे ना चांगला म्हणजे गुलाबी रंगावर येईपर्यंत ते परतायचं आहे. आता मस्त भाजला आहे. आता ह्याच्यामध्ये ना टोमॅटोची पेस्ट टाकते कारण ती पण आहे ना परतायची आहे म्हणजे तरसवायची आहे. अगदी म्हणजे ते आपण बटर टाकलाय ना ते बटरचं तेल सुटेपर्यंत हे आता चांगलं तरसवायचं आहे. गॅस फास्ट केलाय आता आणि हे सगळं चांगलं तरसवून घेते. याचा मसाला आहे ना सर्व ग्रेव्ही ही अशी आहे ना बटरमध्ये भाजून घ्यायची चांगली. हे ना 6 मिनटं झाली बघा हे असं भाजायला. एकदम मस्त सुकलंय मसाला चांगला भाजला आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना थोडं तेल टाकायचं. आता याच्यामध्ये आहे ना मी मिरची मसाला टाकते. आता त्याच्यामध्ये आहे ना हे वाटाणे टाकते. म्हणजे मटर आहेत ते. आपण आपलं काय साध्या भाषेमध्ये वाटाणे बोलायचे. आता त्याच्यामध्ये आहे ना 1 पेला पाणी ओतते कारण ते शिजायला पाहिजेत ना वाटाणे म्हणून. अजून पाणी ओतते थोडा. आपल्याला शिजायला लागेल ना तेवढं पाणी ओतायचं असं. म्हणजे 2 पेले ओतते. आता याच्यावर आहे ना झाकण ठेवते. वस्तू कशी करायला एकदम सोपी असते पण ते कसं तुम्हाला साहित्य दाखवायचं असतं ना म्हणून ते असं करून दाखवायला लागतो. हे तुम्ही करून आहे ना हे असं पटापट तुम्ही शिका. त्याच्यासाठी मी हे सगळं तुम्हाला सोपं दाखवते. आणि मला आहे ना असं काढून फोटो काढून दाखवा करून म्हणजे मला बरं वाटेल की तुम्ही करताय आणि शिकताय.
गॅस फास्ट ठेवला आहे. 2 मिनटासाठी शिजू द्या. आता आपण बघूया खोलून. 2 मिनटं झाली आहेत. आता त्याच्यामध्ये आहे ना हा थोडासा पुदिना टाकते. थोडीशी कोथिंबीर आहे. आपल्याकडे बटर नसेल ना तरी चालेल, आपण तेलामध्ये पण करू शकता. आता त्याच्यामध्ये मशरूम टाकते. आता त्याच्यामध्ये आहे ना चवीपुरतं मीठ टाकायचं. हे सर्व मशरूम आहेत ना, याच्यामध्ये हे जे काळं असतं ना ते तुम्ही म्हणाल काय असतं ते, पण ते पण खायचंच असतं. त्याचा पण तो एक भाग चांगला असतो. ते सर्व म्हणजे असं कापून टाकायचं नसतं काय, देठ पण त्याचे घ्यायचे असतात. आता त्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी ओतते मी आणि 10 मिनटं शिजायला ठेवते, कारण ते मशरूम आहेत ना लय शिजायला खूप टाईम लागतो त्याला. आता थोडंसं पाणी टाकते, अर्धा पेला. आता याच्यावर आहे ना झाकण ठेवते आणि गॅस आहे ना एकदम स्लो करून 10 मिनटं शिजवायचा. मी गॅस स्लो करून ठेवला आहे, पण तुम्ही यामध्ये आहे ना एकदा हलवून बघायचं फक्त. 5 मिनटं झाले आहे. आता बघूया आपण जरा, म्हणजे आपण मध्ये बघायचं का माहिती आहे, म्हणजे खाली लागायला नको म्हणून. मस्त छान शिजायला आले आहे. अजून 5 मिनटामध्ये आहे ना हे आता मस्त होतील. आता मी झाकण ठेवते. थोडा गॅस आहे ना बारीक केला होता ना एकदम, तो आता थोडा मीडियम ठेवते, म्हणजे कसं ते सुकेल आता 5 मिनटामध्ये. आता आपण बघूया खोलून. 5 मिनटं झाली आहे. मस्त छान झालं आहे. आता हे जरा आहे ना फास्ट गॅस करते आणि थोडं तरसवते, म्हणजे जरा तेल सुटेपर्यंत. म्हणजे ही भाजी कशी माहिती आहे का, ही सुकीच भाजी चांगली लागते, लय पातळ पण चांगली नाही. छान एकदम ग्रेव्ही पण मस्त झाली आहे. अशा तुम्ही भाज्या बनवायला लागलात ना, ती कोणती पण भाजी असू द्या कडधान्याची वगैरे, पण त्याच्यामध्ये आहे ना खोबरं घ्यायला विसरू नका, कारण आमच्या कोकणामध्ये ना खोबऱ्याने जास्त चव येते. तेल आणि खोबरं असलं ना की मस्तच डिश बनते. आता मी झालेली आहे छान डिश. आता मी तुम्हाला काढून दाखवते. आपली मटर मशरूम छान झाली आहे भाजी. अशी तुम्ही पण बनवा मस्तपैकी.